महापालिका निवडणूक प्रचाराची रणधुमाळी अंतिम टप्प्यामध्ये आली आहे। या प्रचार सभांमधून एकमेकांवर टीका टिप्पणी केली जाते आणि अशामध्येच काही नेते मंडळींकडून मिश्किल टोलेबाजी सुद्धा केली जाते। पाहुयात अशाच भाषणाचा अंश ऐका हो ऐका या आमच्या सेगमेंटमधून। आता काँग्रेसची एवढी वाईट अवस्था झाली की काँग्रेसचा कोणी नेता चंद्रपुरात यायला तयार नाही आहे, धडकी भरताय। आणि म्हणून काँग्रेसला वाचवायला आता कोण आले? आमच्या आदरणीय गौतमीताई पाटील आले। आता गौतमीताई पाटील तुम्हाला आता मत मागतील। काँग्रेस निवडून आल्यावर मग गौतमीताई पाटील पुन्हा येतील, चिंता करू नका। तुमचे रस्ते मीच करून देते, तुमची सफाई मीच करून देते, नगरपालिकेचे प्रश्न मीच सोडवून देते। एवढी काँग्रेसची अवस्था आहे।